घटक आहेत. पहिला आहे सूचना पालन, दुसरा संख्या मालिका आणि तिसरा आहे इंग्रजी अक्षर. तर आकलन म्हणजे काय? तर एखादी गोष्ट समजावून घेऊन त्याप्रमाणे कृती करणे होत. तर या आज आपण सूचना पालक हा उपघटक पाहणार आहोत. यामध्ये दिलेल्या माहितीच्या संदर्भात काही सूचना दिल्या जातात आणि त्यानुसार आपल्याला कृती करायची असते. तर या सूचना पालन उपघटकामध्ये अक्षरे, शब्द आणि वाक्य इत्यादी बाबींचा समावेश केलेला असतो. चला तर मग आपण त्यावरील उदाहरणे पाहून त्याचा सराव करूया. तर या ठिकाणी मी आज तुमच्या समोर एक उदाहरण सुरुवातीला मांडते. तर या ठिकाणी अक्षरमाला आहे व श म र म र ग ल व श र म र य र ल ही अक्षरमाला आहे व पासून ल पर्यंत. या अक्षर मालिकेतील म च्या पूर्वी लगेच र आणि म च्या नंतर लगेच र असे किती वेळा आले आहे? तर आधी या अक्षरमाला यामध्ये म आणि र दिसतय, पुन्हा म आणि र दिसतय, आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला र दिसतय, म पुन्हा र दिसतय. परंतु आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलंय की म च्या पूर्वी सुद्धा, म च्या पूर्वी, पूर्वी म्हणजे त्याच्या अगोदर, मग म च्या अगोदर कोणतं अक्षर आलं पाहिजे? र आलं पाहिजे. म्हणजे र च्या पुढे कोण येणार? म, बरोबर. आणि नंतर पुढच्या पुढे काय सांगितलंय? म च्या नंतर, नंतर म्हणजे त्याच्या पुढं, म च्या नंतर लगेच र असे किती वेळा आले? म्हणजे आपला शब्द अक्षरगट कसं झालाय? र म र असा अक्षरगट आपल्याला या अक्षर मालिकेमध्ये शोधायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला म र म दिसतंय, आपल्याला गट कसा पाहिजे? अगोदर र, त्याच्यानंतर म आणि पुन्हा र, म्हणजे दोन र च्या मध्ये आपल्याला म असा अक्षरगट आपल्याला काय करायचा आहे? शोधायचा आहे. तर मग बघा या ठिकाणी कुठं दिसत अक्षरगट? र म र. ओके, नंतर पुढं या ठिकाणी दुसरा अक्षर गट दिसत आपल्याला र म र. इथं पुढे आहे का? नाही. म्हणजे आपल्याला किती गट मिळाले? एक आणि दोन. म्हणजे बघा इथं पर्याय क्रमांक एक आहे, एक. पर्याय क्रमांक दोन, दोन. पर्याय क्रमांक तीन, त्याच उत्तर तीन. पर्याय क्रमांक चार, चार. पण आपल्याला किती अक्षर गट मिळाले? तर दोनच मिळाले. म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. तर या ठिकाणी आपण कधी कधी काय करतो, नुसतं नजरेनं बघतो, हा इथं र दिसतंय, इथं म दिसतंय, इथं र दिसतंय, पुन्हा इथं र, इथं म, पुन्हा इथं र. तर असं नुसतं बघून काही उत्तर आपल्याला बुद्धिमत्तेची सापडत नसतं. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे कृती करायची असते. हा झाला उदाहरणाचा एक प्रकार. यानंतर मी दुसरं उदाहरण तुमच्या समोर देते पहा. ग प ट ग ट प न ग म म प ग या अक्षर मालिकेत या अक्षर मालिकेत सर्वात जास्त वेळा, सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते? आलेले अक्षर कोणते? पर्याय आहे, पर्याय क्रमांक आहे जॉईन होण, पर्याय क्रमांक दोन प, पर्याय क्रमांक तीन आहे ट आणि पर्याय क्रमांक चार आहे न. तर आता या ठिकाणी दुसरं उदाहरण, ग प ट ग ट
प न ग म म प ग या अक्षरमाला आपल्या समोर आहे. मग या अक्षर मालिकेत सर्वात जास्त वेळा आपल्याला शब्द कोणत्या शब्दावर भर द्यायचा आहे, सर्वात जास्त वेळा आपल्याला उदाहरण एकदा नाही समजलं पुन्हा वाचायचं आणि त्यामध्ये आपल्याला काय शोधायचंय त्या शब्दाखाली आपण जर अंडरलाईन केली तर आपल्या ते लवकर लक्षात येत नाही. मग या अक्षर मालिकेत सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते? आता सर्वप्रथम एक नंबरचं अक्षर आपण घेऊया ग. आता चला मग ग शोधायचं आहे. तर ग एक दोन तीन आणि चार, म्हणजे ग आपल्याला किती वेळा सापडला आहे? चार वेळा. आता त्याच्यानंतरचं अक्षर प. आता प किती वेळा आहे बघू, एक दोन आणि तीन, म्हणजे प सुद्धा आपल्याला तीन वेळा सापडलाय. त्याच्या पुढचं अक्षर आहे ट. ट किती वेळा आहे? एक दोन, ट आपल्याला दोनच वेळा दिसते. नंतर पुढचं अक्षर आहे न. आता न किती वेळा आलाय? या ठिकाणी आपल्याला न फक्त एकदाच आलेला दिसतोय. आणि पुढचं आणखी एक अक्षर आहे म. आता म किती वेळा आलंय बघा, एक आणि दोन. आपल्याला प्रश्न काय विचारला? आता या ठिकाणी आपण अक्षर बघितली, या अक्षर मालिकेत एकूण पाच अक्षर आहेत ग प ट न आणि म. तर ग किती वेळा आलाय? तर चार वेळा. प आलाय तीन वेळा, ट आलाय दोन वेळा, न आलंय एक वेळा आणि म हे अक्षर आलंय दोन वेळा. आता आपल्याला प्रश्न काय विचारला? या अक्षर मालिकेतील सर्वात जास्त वेळा आपल्याला कोणता शब्द महत्वाचा आहे? सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते? आपण असं कॅल्क्युलेशन केलं म्हणून आपल्याला कसं लक्षात येतं सर्वात जास्त वेळा कोण आलंय? तर सर्वात जास्त वेळा आलेलं अक्षर आहे ग, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता हाच हीच अक्षर मालिका हेच, परंतु याच्यात थोडासा बदल करून आपण एक दुसरा प्रश्न तयार होतो पहा. मी जास्तच्या ऐवजी कमी शब्द लिहिलाय, जास्तच्या ऐवजी शब्द लिहिलाय कमी. तर या अक्षरमालेत म्हणजे पूर्वीचीच अक्षरमाला आहे ग प ट ग ट प न ग म म प ग, या अक्षर मालिकेत सर्वात कमी वेळा. जास्तच्या ऐवजी आता काय विचारलंय? कमी वेळा. आपण कधी कधी उदाहरण सोडलेलं असतं जास्त जास्त तर, आणि आपण हा शब्द बघितलाच जात नाही. आपण कॅल्क्युलेशन करतो, सगळं करतो आणि आपल्याला उत्तर माहिती असतं सर्वात जास्त वेळा आलेलं अक्षर ग आहे, म्हणून आपण कधी कधी तशी चूक पण करतो. परंतु उदाहरण पूर्ण शब्द ना शब्द बोट ठेवून वाचलं तरी चालेल. या अक्षर मालिकेत सर्वात कमी वेळा आलेले अक्षर कोणते? आधी आपण कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आपलं ग किती वेळा आलाय? चार वेळा. प किती वेळा आलाय? तीन वेळा. ट आलंय दोन वेळा. न एक वेळा आणि म हे अक्षर आलंय दोन वेळा. या ठिकाणी आपल्याला काय विचारलं? आपल्याला काय सूचना आलेली आहे? ही सर्वात कमी वेळा आलेले अक्षर कोणते? सर्वात कमी वेळा आलेलं अक्षर आहे न. म्हणजे या ठिकाणचा आपल्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. म्हणजे शब्दाने एकच शब्द आहे, प्रश्न तोच आहे, परंतु आपण सर्वामध्ये प्रश्न सोडवलेला असतो की या अक्षर मालिकेतील सर्वात जास्त वेळा आलेलं अक्षर कोणतं. मग कधी कधी आपण काय होतो सर्वात जास्त आले हे पूर्ण कॅल्क्युलेशन करतो, सगळं व्यवस्थितो, परंतु आपल्या डोक्यात काय असतं की जास्त वेळा, म्हणून आपण पटकन काहीही विचार न करता पर्याय क्रमांक एक लिहून टाकतो. म्हणून त्यासाठी ध्यानात ठेवायचंय की आपण जेव्हा प्रश्न सोडवतो त्यावेळेस आपण प्रश्नावर बोट ठेवून जरी वाचलं तरी सुद्धा चालतं, कारण त्या प्रश्नाचं आपल्या बुद्धिमत्तेच्या घटकाचं नव्हतं हे आकलन, म्हणजे त्या प्रश्नाचं आपल्याला पूर्ण आकलन झालं पाहिजे. एकदा नाही समजला प्रश्न दुसऱ्यांदा वाचायचा पूर्ण. या अक्षर मालिकेतील सर्वात कमी वेळा, मग कमी म्हणल्यावर आलेलं अक्षर आहे न, आणि ते किती वेळा आले? फक्त एक वेळा, म्हणून पर्याय क्रमांक इथं चार येते. त्यानंतर आपण पुढचं उदाहरण घेऊया.
न क स द व त व स या अक्षर मालिकेतील या अक्षर मालिकेतील उजवीकडून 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 पाचवे अक्षर कोणते उजवीकडून पाचवे अक्षर कोणते हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. त्या अक्षरमाला दिले आपल्याला काय पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक व पर्याय क्रमांक दोन आहे क पर्याय क्रमांक तीन स आणि पर्याय क्रमांक चार आहे द. आता या ठिकाणी पहा की या प्रश्नामध्ये आपण प्रश्न अक्षरमाला लिहून घेऊया द न क स द व त व स. आता असा प्रश्न आल्यानंतर आपण ध्यानात ठेवायचं की या ठिकाणी ही जी अक्षरमाला आहे ही अक्षरमाला आपला जो डावा हात आहे त्या बाजूला जो आहे ती त्या अक्षरमालेची डावी बाजू ती त्या अक्षरमालेची डावी बाजू म्हणजे आता डाव्या बाजूचं पहिलं अक्षर कोणतं येईल तर द. डाव्या बाजूचं पहिलं अक्षर येईल द कारण आपल्या डाव्या हाताला जी बाजू येईल तीच त्या अक्षरमालेची डावी बाजू आणि याची उजवी बाजू आहे उजव्या बाजूचं पहिलं अक्षर येईल स. उजव्या बाजूचं पहिलं अक्षर स म्हणजे आपला आता माझा उजवा हात आहे म्हणजे उजव्या बाजूचं जी बाजू जी आहे अक्षरमालेची बाजू ती उजवीच बाजू आणि डाव्या हाताला जी बाजू येईल ती डावी बाजू. आपल्याला प्रश्न काय विचारला द न क स द व ट प स या अक्षर मालिकेतील उजवीकडून आता आपल्याला कोणता शब्द ध्यानात ठेवायचा आहे उजवीकडून पाचवे अक्षर उजवीकडून पाचवे अक्षर कोणते द न क स द व ट प स या अक्षर मालिकेतील शब्द दोन आपल्याला महत्वाचे आहे की उजवीकडून त्या शब्दाला आपण अंडरलाईन केली कोणत्या उजवीकडून पाचवे अक्षर किती नंबरचं अक्षर शोधायचं आपल्याला पाच नंबरचं पण दिशा कोणती त्याची उजवी बाजू म्हणजे आपला ज्या बाजूला उजवा हात आहे तीच बाजू आणि डाव्या हाताला येईल ती अक्षर मालिकेची डावी बाजू पाचवे अक्षर कोणते. आता आपण या अक्षरला नंबर देऊया एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता आपण अक्षर किती आपले अक्षर मालेत नऊ अक्षर आहेत पण आपल्याला कितवा अक्षर पाहिजे पाचवा अक्षर म्हणून एक दोन तीन चार आणि पाच म्हणजे आपलं उत्तर आहे पाच नंबरला आहे द. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आलंय द हे अक्षर पाच नंबरला येते म्हणजे हे अशी उदाहरणं आली तर या उदाहरणामध्ये आपल्या समोर जसं आपल्या समोर पेपर आहे पेपरच्या समोर आपला उजवा हात आहे उजव्या हाताला जी बाजू आहे ती त्या अक्षर मालिकेची उजवी बाजू आणि डाव्या हातासमोर जी बाजू आहे ती त्या अक्षर मालिकेची डावी बाजू हे ध्यानात ठेवायचं. कधी कधी आपल्याला वाटतं आपल्या समोरची बाजू पेपर आपल्या समोर आहे मग त्याची बाजू विरुद्ध असेल पण तसं नाही तर उत्तरे सोडवताना जी आपल्या डाव्या हाताची बाजू ती डावी उजव्या हाताची बाजू उजवी. आता यावरच आधारित आपण दुसरा प्रश्न घेऊया आणखी अक्षरमाला तेच ठेवूया या अक्षर मालिकेतील
डावी कडून चौथे अक्षर कोणते डावी कडून चौथे अक्षर कोणते अक्षर माला तीस है द न क स द व ट प स या अक्षर मालिकेतील डावी कडून चौथे अक्षर कोणते आता पुन्हा जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही तोपर्यंत आपण अक्षर माला लिहून घेतली तरी चालेल पर्याय क्रमांक आहे व पर्याय क्रमांक दोन क पर्याय क्रमांक तीन आहे स आणि पर्याय क्रमांक चार आहे प आता पहा आपण काय करणार पुन्हा अक्षर माला या ठिकाणी लिहून घेऊ द न क स द व ट प स आता ही आपली वरील अक्षर माला तर आता अक्षर मालिकेचा प्रश्न पुन्हा वाचायचा द न क स द ह ट प स या अक्षर मालिकेतील आता पुढचा शब्द महत्वाचा आहे डावीकडून आपल्याला कुठून पाहायचंय डावीकडून चौथे अक्षर डावीकडून कितवा अक्षर चौथा अक्षर आपल्याला शोधायचंय आता पुन्हा ही आपल्या अक्षर मालिकेची डावी बाजू ही आपल्या अक्षर मालिकेची डावी बाजू आहे आणि ही आहे उजवी बाजू जोपर्यंत आपल्याला समजत नाही किंवा आपल्याला लक्षात येत नाही तोपर्यंत आपण असं लिखाण केलं तरी चालतंय कारण सरावाणी या बुद्धिमत्तेचे उदाहरण आहे सरावाणी जास्त सुटतात आता आपल्याला काय विचारलं डावीकडून म्हणजे आपल्याला सुरुवात आता आपण मला पहिल्या प्रश्नामध्ये इकडून एक दोन दिले होते नंबर दिले होते का तर आपल्याला पहिला प्रश्न विचारला उजवीकडून विचारला होता या प्रश्नामध्ये आपल्याला डावीकडून विचारले म्हणून आपण काय केलंय डाव्या बाजूकडून त्याला नंबर देऊया दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ म्हणजे शेवटचं अक्षर आपलं नऊ नंबरचं एक ते नऊ नंबर आपण या मालिकेतील अक्षरांना दिले पण आपल्याला कितव विचारलं आहे डावीकडून चौथा अक्षर एक दोन तीन आणि चार तर चार नंबरला कोणतं अक्षर आलंय स पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आलंय स म्हणजे या ठिकाणी या दोन उदाहरण काय लक्षात येईल की जेव्हा आपण उदाहरण सोडवतो त्या उदाहरणामध्ये जर आपल्याला डावी बाजू उजवी बाजू विचारली तर त्यावेळेस आपण आपल्या समोरची जी डावी उजवी बाजू आहे ती बाजू लक्षात घ्यायची आणि उदाहरण सोडवायचे आपण पुढचा एक वेगळा प्रकार घेऊया नव द नन न आता या वयाच्यामध्ये आपल्याला फक्त अक्षर मालिकेत पाचच अक्षर आले न व द नन न या अक्षरापासून या अक्षरांपासून या अक्षरांपासून अर्थपूर्ण अर्थ पूर्ण शब्द तयार करा शब्द तयार करा व तयार होणाऱ्या तयार होणाऱ्या शब्दातील तयार होणाऱ्या शब्दातील उजवीकडून उजवीकडून
उजवीकडून चौथे अक्षर कोणते? चौथे अक्षर कोणते? पर्याय आहेत, पर्याय आहे ल, दुसरा पर्याय आहे द, तिसरा पर्याय आहे न, चौथा पर्याय आहे नन. आता पहा समोर, आता या ठिकाणी प्रश्न हा थोडासा वेगळा आहे. तर या ठिकाणी काय विचारलंय, न व द नन न या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. शब्द बनवायचा आहे आपल्याला, पण शब्द कसा बनवायचा आहे? अर्थपूर्ण शब्द. अगोदर आपल्याला म्हणजे या प्रश्नामध्ये सूचना काय मिळाली पहिली, या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता आपण सर्वप्रथम अगोदर अर्थपूर्ण शब्द बनवून घेऊ. आता काय होईल, नव नंदन असा शब्द पण होऊ शकतोय. नवनंदन, तर या शब्दाला अर्थ आहे का? या शब्दाला अर्थ नाही, म्हणून हा शब्द चुकीचा आहे. पुढचा, वन नंदन हा शब्द सुद्धा, याला सुद्धा अर्थ नाही. तर मग अर्थपूर्ण शब्द काय होतो? नंदन वन हा झाला अर्थपूर्ण शब्द. काय? नंदन वन. आता नंदनवन शब्द आपण सगळा ऐकलेला आहे, पण हा नवनंदन आपल्या कानाला ऐकायला पण चुकीचा वाटतो. वननंदन हा शब्द चुकीचा वाटतो, परंतु नंदनवन हा म्हटल्यानंतर हा आपल्या कुठेतरी तो शब्द आपण आपल्या ऐकण्यात गेलाय, म्हणजे हा झाला अर्थपूर्ण शब्द. ही झाली आपली एक सूचना पूर्ण, की न व द नन या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. म्हणजे इथपर्यंत आपण आलोय, ही पहिली सूचना आपली झाली की अर्थपूर्ण शब्द तयार करा. अर्थपूर्ण शब्द तयार झाला, त्याच्यानंतर व तयार होणाऱ्या शब्दातील, आता हा शब्द तयार झालाय, तयार होणाऱ्या शब्दातील उजवीकडून शब्द पहा, तयार होणाऱ्या शब्दातील उजवीकडून चौथे अक्षर. आता मग उजवी बाजू कोणती? ही बाजू, बरोबर. आणि हा शेवटचा न ही आपली झाली उजवी बाजू. कारण का? तर आपला नियम काय आहे, आपल्या समोरची जी बाजू आहे तीच आपल्या अक्षर मालिकेची उजवी बाजू, आणि ही डावी बाजू आपल्या डावी बाजूच नाही, आपल्याला कोणती या ठिकाणी पाहिजे, आपल्याला उजवी बाजू. या उजवीकडून चौथा अक्षर, पुन्हा आपण अक्षराला काय देणार? नंबर देणार ए, दोन, तीन, चार आणि पाच. या ठिकाणी या शब्दात पाच अक्षर आहेत, पण आपल्याला चौथं अक्षर, आणि ते पण कोणत्या बाजूकडून? उजव्या बाजूकडून. अक्षर पाहिजे आपल्याला उजव्या बाजूकडून चौथं अक्षर. मग एक, दोन, तीन, चार अक्षर आलंय द, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन द. आता या ठिकाणी आपण अगोदरचे दोन उदाहरणं सोडवले, त्याच्यामध्ये एक एकच सूचना होती आपल्याला, परंतु या उदाहरणामध्ये आपल्याला दोन सूचना आल्या. कोणत्या? की या अक्षरापासून आपल्याला अगोदर शब्द बनवायचा आहे, पण शब्द कसा बनवायचा? अर्थपूर्ण. त्या शब्दाला अर्थ असला पाहिजे त्या शब्दाला, नाहीतर हे शब्द दिले तर अक्षर तयार होते. आपण जवळजवळ जोडून लिहिले तरी सुद्धा शब्द तयार होते. मग आपल्याला शब्द अर्थपूर्ण शब्द तयार करायचा, आणि या तयार झालेल्या शब्दातील उजवीकडून चौथे अक्षर आपल्याला शोधायचे. आपला अक्षर आलाय द, पर्याय क्रमांक दोन. आता अशाच प्रकारचा आज आणखी एक प्रश्न घेऊया. आता न मा ऋत त्र व या अक्षरांपासून, या अक्षरांपासून
या अक्षरांपासून अर्थपूर्ण या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. शब्द तयार करा. तयार होणाऱ्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर कोणते. डावीकडून तिसरे अक्षर कोणते. पर्याय पहिला पर्याय मा. पर्याय क्रमांक दोन ऋत. पर्याय क्रमांक तीन आहे न. आणि पर्याय क्रमांक चार व. आता या ठिकाणी जी अक्षर आपल्याला अक्षर दिलीत न मा ऋत प त्र व, तर या ठिकाणी या अक्षरांपासून आपल्याला शब्द तयार होतो वर्तमान पत्र. आपला शब्द कसा तयार झालाय, अर्थपूर्ण शब्द तयार झालाय. आपण काय केलंय, पहिल्या सूचनेनुसार आपला शब्द तयार झालाय की या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. अर्थपूर्ण शब्द आपला तयार झालाय. आणि आता पुढची सूचना काय आपल्याला त्याच्यात, की तयार होणाऱ्या शब्दातील डावीकडून तयार होणाऱ्या शब्दातील आता आपल्याला कोणती बाजू घ्यायची, डावी बाजू. डावीकडून तिसरे अक्षर कोणते. आता ह्या शब्दाची वर्तमान पत्र या शब्दाची ही आहे उजवी बाजू. ही आहे उजवी बाजू आणि ही आहे डावी बाजू. वर्तमानपत्र या शब्दाची ही उजवी बाजू आणि ही डावी बाजू. मग आता प्रश्नात आपल्याला काय विचारलं, डावीकडून तिसरं अक्षर. मग आता आपण पुन्हा अक्षरा नंबर देणार, एक दोन तीन चार पाच आणि सहा. यामध्ये सहा अक्षर आहेत, परंतु आपल्याला सहाची नाही, तर आपल्याला काय प्रश्न विचारला, डावीकडून तिसरे अक्षर. मग डावीकडून तिसरे अक्षर आहे मा. मग माचा पर्याय आहे एक. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम प्रश्न नीट वाचला पाहिजे की या प्रश्नात आपल्याला काय दिलंय, आपल्याला काय विचारलंय. तर अगोदर सर्वप्रथम आता कधी कधी आपण हा शब्द कधी कधी घालला जातो न मार्थ पत्र व या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. तयार होणाऱ्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर कोणते. डावीकडून तिसरा अक्षर आपलं येते ऋत. तो पण आहे पर्याय, म्हणून आपण काय करतो कधी कधी तो पर्याय सुद्धा लिहिला जातो. परंतु त्यासाठी शब्दावर प्रत्येक वाक्यातील प्रत्येक शब्दावर आपल्याला प्रश्न विचारलाय ना, एकदा नाही तर दोनदा प्रश्न वाचायचा. दोनदा नाही काढा तर पुन्हा तिसऱ्यांदा, कारण आपल्याला प्रत्येक त्या शब्दाचा अर्थ समजणं खूप गरजेचं आहे. या अक्षरापासून सर्वप्रथम आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. अर्थपूर्ण शब्द तयार करा. तयार होणाऱ्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर, म्हणजे आपल्याला अगोदर शब्द बनवायचा आहे आणि बनवलेल्या शब्दातील आपल्याला डावीकडून तिसरे अक्षर काढायचे. यानंतर पुढचं उदाहरण घेऊया.
मा प घ मे र र र र क र के श्व या अक्षर मालेतील या अक्षर मालेतील अक्षर मालेतील किंवा मालिकेतील दोन्ही शब्दाचा अर्थ एकच आहे. या अक्षर मालेतील समस्थानावरील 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 अक्षरे घेऊन समस्थानावरील अक्षरे घेऊन त्यापासून घेऊन त्यापासून त्यापासून अर्थपूर्ण अर्थपूर्ण शब्द अर्थपूर्ण शब्द तयार करा तयार करा. त्या अर्थपूर्ण शब्दातील त्या अर्थपूर्ण शब्दातील त्या अर्थपूर्ण शब्दातील अर्थपूर्ण शब्दातील चौथे अक्षर कोणते चौथे अक्षर कोणते पर्याय आहे प व तिसरा पर्याय आहे मे आणि चौथा आहे र. आता या ठिकाणी पा मा प घ मे र र क र के श्व या अक्षर मालेतील समस्थानावरील अक्षरे घेऊन त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. त्या अर्थपूर्ण शब्दातील चौथे अक्षर कोणते म्हणजे या ठिकाणी आपल्याला एका ते तीन सूचना या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत. आता बघा आता आपण काय करू ही अक्षरमाला खाली लिहून घेऊया. मा प घ मे र र क र के आणि शेवटचा अक्षर आहे शोर. आता पहा या ठिकाणी मा प घ मे र र क र के शोर या अक्षरमाला आपण घेतली पण या अक्षरमाला घेऊन काय करायचं तर या अक्षरमालेतील समस्थानावरील शब्द महत्वाचा आहे समस्थानावरील अक्षरे घेऊन आता समस्थानावरील अक्षर मग आपल्याला काय करावं लागतील ह्या अक्षरांना आपण नंबर देऊया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा या अक्षर मालिकेत दहा अक्षर आहेत. मग आता आपल्याला काय करायचं आहे समस्थानावरील अक्षर घ्यायची. समस्थान म्हणजे कोणते समसंख्या दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा दोनच्या टप्प्याने येणाऱ्या संख्या की ज्याचे दोन समान भाग होतात त्या संख्येचे दोन समान भाग होतात त्याला आपण समसंख्या म्हणतो. तर मग या संख्येमध्ये सॉरी या अक्षर मालिकेमध्ये समस्थानावरचे आपल्याला अंक घ्यायचे म्हणजे पहिला अंक आपण कोणता घेणार दोनच्या स्थानावरचा हो दुसरा चारच्या स्थानावर चारच्या ठिकाणी कोण आहे मे त्याच्यानंतर सहा चारानंतर सहा आला
र सहाच्या पुढची समसंख्या आ, आठच्या जागेवर सुद्धा राच आहे. आणि शेवटची समसंख्या आहे आपल्या अक्षरमालेतली श. आता या ठिकाणी प मे र र श्व मग काय शब्द होऊ शकतो की जो शब्द आपण थोडाफार ऐकलेला आहे. मग काय शब्द येईल बरं? प अर्थपूर्ण शब्द आपल्याला बनवायचा आहे. प र मे श्वर आणि शब्द तयार झाला आपला परमेश्वर. आता पहा आपण कोणती कोणती कार्यक्रिया केली. आधी समस्थानावरील अक्षरे घेतली. मग समस्थानावर आपल्याला काय काय सापडलं? दोनच्या ठिकाणी सापडलं प, चारच्या ठिकाणी मे, सहाच्या ठिकाणी र, पुढची समसंख्या आहे आठ म्हणून तिच्या ठिकाणी पण र सापडला आणि शेवटची समसंख्या आहे दहा. मग दहाच्या ठिकाणी आपल्याला श्व सापडलंय. अर्थपूर्ण त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता इथपर्यंत आपण आलो आपल्याला अर्थपूर्ण शब्द आपला तयार झाला. आपण मालिके संख्या अक्षर मालिकेतील समस्थानावर अंक घेतले. अंक घेतल्यानंतर आपण त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवलाय आणि अर्थपूर्ण शब्द बनवून आपल्याला पुढची एक सूचना आहे. तर त्या सूचनेत काय दिलं? त्या अर्थपूर्ण शब्दातील म्हणजे हा आपला जो तयार झालेला अर्थपूर्ण शब्द आहे त्या अर्थपूर्ण शब्दातील चौथे अक्षर कोणते. त्या अर्थपूर्ण शब्दातील चौथे अक्षर कोणते. मग आता पहा या ठिकाणी आपल्याला डावीकडून किंवा उजवीकडून दिलेलं नाही. कोणता शब्द दिला नाही की डावीकडून चौथं किंवा उजवीकडून चौथं हा शब्द दिलेला नाही. म्हणून आपण काय करणार? मग नियमानुसार आपण एक नंबर दोन नंबर कसा देतो? डावीकडून उजवीकडून नंबर देत चालतो. त्या पद्धतीने आपण या अक्षराला सुद्धा काय करायचे? शब्दाला सॉरी नंबर द्यायचे. एक दोन तीन चार आणि पाच. एक दोन तीन चार पाच या परमेश्वर या शब्दामध्ये आपल्याला पाच अक्षर सापडले. परंतु आपल्याला कोणता विचारलं? अर्थपूर्ण शब्दातील चौथे अक्षर. चौथे म्हणजे आपल्याला चार नंबरचं अक्षर. मग चार नंबरचं अक्षर काय आलं आपलं? श्व. श्व हा पर्याय कुठं आहे? दोन नंबर. पर्याय क्रमांक दोन आलं श्व. कधीतरी आपण काय करतो, हा आपलं उत्तर चार ला श्व आलंय म्हणून आपण घाई गरबडीत हा चार पण आपल्या डोक्यात येतो. कधी कधी हा चार सुद्धा आपल्या लक्षात येतो आणि चुकून गोल रंगवला जातो. तर आपला चारला कोणता अक्षर आलाय? श्व आलाय. मग श्व कुठे दिसतंय? पहिल्या पर्यायामध्ये पाच लिहिलंय, प लिहिलंय सॉरी. दुसऱ्या पर्यायात श्व आहे, तिसऱ्या पर्यायामध्ये मे आणि चौथा पर्याय र. म्हणून पर्याय आणि आलेलं उत्तर या दोन्हीची सांगड घालताना आपण व्यवस्थितच लक्षपूर्वकच ते केलं पाहिजे. कारण आपण इथं चार म्हटल्यानंतर आपल्याला चार पण हा पण सापडतोय. नकळत अशा चुका होऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी पहा या प्रश्नामध्ये आपल्याला दोन नाही तीन सूचना दिल्यात. सर्वप्रथम आधी समस्थानावरील अंक घेऊन आपल्याला शब्द बनवायला सांगितलं. आपण शब्द बनवल्यानंतर अर्थपूर्ण शब्द बनवल्यानंतर त्या शब्दातील चौथा अक्षर पाहिले. पण या ठिकाणी आपल्याला डावा उजव काहीच दिलं नाही. डावीकडून चौथा किंवा उजवीकडून चौथा असं न विचारलं. त्यामुळे आपण नियमानुसार नंबर देताना डाव्या बाजूकडून एक दोन तीन चार देत चालतो. म्हणून आपण त्या पद्धतीने नंबर दिला. आपल्याला चार नंबरला कोणता अक्षर सापडलाय? श्व. आता पुढचं उदाहरण पाहूया. पुढचं उदाहरण त्याच्यापेक्षा थोडस वेगळं आहे. बुद्धिमत्ता गणित म्हणजे स्कॉलरशिपच हा सर्व सरावाचा भाग आहे. आपण जेवढा सराव करू तेवढं आपल्या चुका या कमी कमी होत जातात. या अक्षरांपासून तयार होणाऱ्या तयार होणाऱ्या दोन अक्षरी
दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दाचा अर्थ, दोन अक्षरी अर्थपूर्ण अर्थपूर्ण शब्दाचा शब्दाचा शिक्षा शिक्षा हा समानार्थी शब्द आहे. समानार्थी समानार्थी शब्द आहे. तो अर्थपूर्ण शब्द कोणता? तर तो अर्थपूर्ण शब्द कोणता? पर्याय क्रमांक एक आहे गोत. पर्याय क्रमांक दोन वड. पर्याय क्रमांक तीन दंत. आणि पर्याय क्रमांक चार आहे दंड. तपास सर्वांनी तड दन व या अक्षरांपासून तयार होणाऱ्या दोन अक्षरी म्हणजे याच्यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा. याच्यातल्या दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दाचा शिक्षा हा समानार्थी शब्द आहे. तर तो अर्थपूर्ण शब्द कोणता? तर आता आपण याचा अर्थपूर्ण शब्द तयार करून घेऊ. त द दन व याचा समा अर्थपूर्ण शब्द काय होऊ शकतो? तर दंडवत. दंडवत याचा अर्थपूर्ण शब्द तयार होतो दंडवत. तर आता काय दिलं? या अर्थ तयार होणाऱ्या सॉरी या अक्षरांपासून तयार होणाऱ्या दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दाचा याच्यामधला दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दाचा शिक्षा हा समानार्थी शब्द आहे. म्हणजे दोन अक्षरी शब्द याच्यातला आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या शब्दाचा अर्थ असा आहे की शिक्षा. समानार्थी शब्द शिक्षा आहे. तर तो अर्थपूर्ण शब्द कोणता? हा प्रश्न थोडासा आपण अगोदर सोडवलेल्या प्रश्नांपेक्षा हे उदाहरण थोडस वेगळे. तर या ठिकाणी आपल्याला अर्थपूर्ण शब्द तर बनवायचाच, परंतु त्या बनवलेल्या शब्दांमध्ये आपल्याला एक दोन अक्षरी शब्द तयार करायचा आणि त्या शब्दाचा अर्थ त्या शब्दाचा समानार्थी शब्द शिक्षा असा आहे. आणि मग तर तो शब्द आपल्याला याच्यामधून शोधायचा आहे. आता आपण कधी कधी म्हणतो मुलांना की तू जर उद्या युनिफॉर्म मध्ये नाही आला तर मी तुला दंड करेल. हा शब्द तुम्ही ऐकलाय ना शिक्षकांचा? तर मग दंड म्हणजेच काय येऊ शकतो? मग दंड म्हणजेच शिक्षा. तू जर युनिफॉर्म मध्ये नाही आला किंवा तू जर अभ्यास नाही करू लागला तर मी आता उद्या काय करणार आहे? उद्यापासून दंड करायला सुरुवात करणार आहे. म्हणून मग आपला पर्याय आहे चार दंड. आता याच्यावर आणखी एक प्रश्नही देऊ शकतो. हा शिक्षा दंड या शब्दाचा समानार्थी शब्द शिक्षा आहे आणि अजूनही एक समानार्थी शब्द दंड या शब्दाचा आहे. म्हणजे या ठिकाणी पहा प्रश्न तोच आहे, मी फक्त एक शब्द बदलणार आहे त्याचा. तड द व या अक्षरांपासून तयार होणाऱ्या दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दाचा पाहू. अर्थपूर्ण शब्दाचा बाहू हा समानार्थी शब्द आहे. तर तो अर्थपूर्ण शब्द कोणता? आता शब्द फक्त आपण शिक्षाऐवजी शब्द बाहू हा टाकलाय. या दिलेल्या या अक्षरांपासून तयार होणाऱ्या दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दाचा बाहू हा समानार्थी शब्द आहे. मग बाहू हा कशाचा समानार्थी शब्द आहे? तर या ठिकाणी आपल्याला आपल्या बुद्धिमत्तेमध्ये अशा जोडली गेली का की आपल्याला समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द हे सुद्धा आपले काय पाहिजे? पाठ झालेले पाहिजे. म्हणजेच आपल्याला तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवता येऊ शकतात, पटकन सोडवता येऊ शकतात. मग शिक्षा
शिक्षाचा समानार्थी शब्द दंड होता आणि या दंड शब्दाचा दुसरा अर्थ आहे. दोन वेगवेगळे अर्थ आहेत. दंड या शब्दाचे शिक्षा आणि बाहू असे दोन वेगवेगळे अर्थ भिन्न अर्थ आहे दंड या शब्दाचे. की तू जर युनिफॉर्म घातला नाही तर मी तुला उद्या शिक्षा करेन, दंड करेन. म्हणजेच काय करेल? मी शिक्षा करेल. दंड म्हणजेच या ठिकाणी शिक्षा आहे. आणि आपण म्हणतो पहा श्रीकृष्णाच्या दंडामध्ये बहुत्या शोभून दिसतात. श्रीकृष्णाच्या दंडामध्ये बहुत्या शोभून दिसतात. मग श्रीकृष्णाचा हा जो दंड आहे तो दंड म्हणजे बाहू. बाहू म्हणजे हा आपला खांद्याजवळचा हाताचा भाग, पोकळ्याचा आणि खांद्याचा मधला भाग. तर त्याला काय म्हणतात? बाहू. म्हणजे एका शब्दाचे हे दोन भिन्न अर्थ आहे, शिक्षा आणि बाहू. त्याच प्रश्नावर आणखी दुसरा एक प्रश्न आपण तयार करू शकतो. पहा हा झाला समानार्थी शब्दांचा. तर अर्थपूर्ण शब्दाचा तड डव या अक्षरांपासून तयार होणाऱ्या दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दाचा दात हा समानार्थी शब्द आहे. पहिल्याच प्रकारात दात हा समानार्थी शब्द आहे. दाताला समानार्थी शब्द काय आहे? कारण दाताचा संबंध आपला सकाळी सकाळी येतो, सकाळपासून नंतर बोलण्यासाठी येतो, जेवणासाठी येतो. मग दात आपण पेस्ट वापरतो, त्या पेस्टवर नाव आहे दंतकांती. वाचलेलं आहे ना तुम्ही ना दंतकांती. मग ही दंतकांती जी पेस्ट आहे, दंत म्हणजेच काय? दात. दात चमकवणारी ती दंतकांती. मग दातचा समानार्थी शब्द कोणता आला आहे? दंत. पर्याय क्रमांक तीन. या प्रश्नातला आणखी एक उपप्रश्न आपण पाहणार आहोत. पण तड दंव या अक्षरांपासून तयार होणाऱ्या दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दापासून एका झाडाचे नाव तयार होते. या अक्षरांपासून तयार होणाऱ्या दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्दांपासून एका झाडाचे नाव तयार होते. तर तो अर्थपूर्ण शब्द कोणता किंवा तर त्या झाडाचं नाव काय? तर या ठिकाणी आपला शब्द काय तयार झाला? दंड व त. तर या शब्दांमधून जर कोणती आपण दोन अक्षर घेतली तर त्यापासून एका झाडाचं नाव तयार होतंय. तर या ठिकाणी झाडाचं नाव कोणतं आहे? वत. आता बाकरीकडे आपल्याला नाही लिंक लागली तर आपण वत. वत हा शब्द नाहीच, हा शब्द अर्थपूर्ण नाही. वड. आता दंत तर आपला मागाशी झाला. दंत म्हणजे दात, दंड म्हणजे शिक्षा किंवा बाहू. आणि वड आपण पहिलीपासून शिकत आलोय. वरे वडाचा म्हणजे झाडाचं नाव कोणतं सापडलंय आपल्याला? वड. म्हणजेच या ठिकाणी भाषेचा संबंध आलेले पहा. म्हणजे आपले शब्द या ठिकाणी काय झाले पाहिजे? शब्द संपत्ती आपण वाढवली पाहिजे. पुढचा एक प्रश्न आपण घेऊया. ती
होडी जाडी होती, ती होडी जाडी होती. या वाक्यात कोणती अक्षरे, या वाक्यात कोणती अक्षरे, या वाक्यात कोणती अक्षरे दोन वेळा आलेली आहेत, दोन वेळा आलेली आहेत. कार्यक्रमांक एक आहे ती हो जा, पर्याय क्रमांक दोन आहे डी हो ती, पर्याय क्रमांक तीन आहे डी जा हो, डी जा हो, आणि पर्याय क्रमांक चार आहे हो जा. आता या वाक्यामध्ये पहिला अक्षर आहे ती होडी जाडी होती, सर्वात पहिला अक्षर आहे ती, ती होडी जाडी होती, पहिला अक्षर आहे ती. आता हे ती किती वेळा आले बघा, हे दोन वेळा. नंतर पुढचा अक्षर आहे हो, हो सुद्धा किती वेळा आले, एक आणि दोन वेळा. पुढचा अक्षर डी, डी सुद्धा किती वेळा आलंय, एक दोन वेळा. आणि राहिला अक्षर जा, जा आलंय फक्त एक वेळा. म्हणजे आपल्याला प्रश्न काय विचारला, या वाक्यात कोणती अक्षरे दोन वेळा, किती वेळा, दोन वेळा आलेली आहे. मग कोण कोण आले दोन वेळा, ती हो आणि डी. आपल्याला ती हो आणि डी हे तीनही अक्षर पर्याय क्रमांक दोन मध्ये सापडत आहेत, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आता या ठिकाणी जेव्हा आपण अशा प्रकारचे प्रश्न सोडवतो त्यावेळेस आपला आपण प्रश्न हा एक नाही दोन नाही तीन वेळा वाचला पाहिजे. आपल्याला आपल्या घटकाचं नावच आहे आकलन, तर त्या प्रश्नाचं आकलन होणं खूप गरजेचं आहे. आणि आकलन कशा पद्धतीने करायचं की पॅरेग्राफ वाचून आपण त्याचे उत्तर द्यायचे तसं नाही, तर आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत की ह्या वाक्यात असं करायचं, अर्थपूर्ण शब्द बनवा, त्याच्यानंतर त्याच्यातलं दुसरं अक्षर तिसरं अक्षर ओळखा, डावीकडून अक्षर ओळखा उजवीकडून ओळखा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला आकलन होण्यासाठी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेप्रमाणे आपण काय करायचंय कृती करत चालायची. म्हणजेच या ठिकाणी सूचना पालन आपला जो हा घटक आहे त्यातील अक्षरे, आपण अक्षरावर आधारित आपण विविध प्रश्नांचा सराव केलेला आहे. तर या ठिकाणी आपण आज अक्षर मालिकेतील आधारित विविध प्रश्न आपण बघितलेले आहे. तर अशाच प्रकारची प्रश्नोत्तरे प्रश्नोत्तरांचा सराव तुम्ही आणखी तुमच्या पुस्तकातून गाईड मधून किंवा तुमच्या सरांना विचारून तुम्ही सराव करायचा आहे. आणि तुम्ही जेवढा जास्त सराव कराल तेवढं आपल्या ज्या चुका होतात, ज्या छोट्या छोट्या चुका असतात त्या चुका काय होतात, नाहीशा होतात. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि धन्यवाद. आज शिष्यवृत्ती या विषयावर प्रभुत्व असणाऱ्या श्रीमती सुरेखा मंडलिक मॅडम यांनी अत्यंत सोप्या भाषेत बुद्धिमत्तेतील आकलन या घटकावर केलेलं मार्गदर्शन आपण सर्वांना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. मंडलिक मॅडम यांना अहमदनगर जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने धन्यवाद देऊन आपण आज या ठिकाणी थांबत आहोत. धन्यवाद सर.